नमस्कार, मी श्वेता भालेकर. भाग्यविजय या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत कार्यसिद्धीमध्ये नेण्यासाठी येणाऱ्या समस्या आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. नमस्कार सर. नमस्कार. कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. धन्यवाद. सरांविषयी थोडक्यात माहिती देते. सरांनी ज्योतिष आणि वास्तुशास्त्र या दोन्ही विषयांमध्ये PhD केलेली आहे. तसंच या दोन्ही क्षेत्रामध्ये सरांच्या 3 पिढ्या या कार्यरत आहेत आणि त्याचबरोबर नवरत्नांचा सरांचा सखोल अभ्यास आहे. सरांच्या या कार्यासाठी सरांना विविध सन्मानसुद्धा प्राप्त झालेले आहेत. चला तर सुरुवात करूया. आजचा विषय आहे कार्यसिद्धी नेण्यामध्ये येणाऱ्या समस्या. सर, सुरुवातीलाच एक महत्त्वाचा हा खरं तर विषय आहे आणि यामधला प्रश्न पहिला असा आहे की जर कार्यसिद्धीला नेताना अनेक अडचणी येत असतील, समस्या येत असतील, तर त्यासाठी कोणते ग्रहमान हे कारणीभूत ठरतात? कसं असतं की आपण आपले कोणतेही काम करत असताना किंवा कोणतेही काम जेव्हा आपण हाती घेतो किंवा आपल्याला ते कोणतेही काम आपण प्लॅनिंग करतो की आपल्याला हे काम करायचं आहे किंवा बरेचदा आपण असं पाहतो की आपण बरेच प्रयत्न पण करतो पण त्यानुसार आपल्याला यशही मिळत नाही. तर त्यासाठी काय असतं की आपली पत्रिका जी असते ना, ही पत्रिका मी नेहमी सांगत असतो की आपल्या पत्रिकेमधले जे ग्रहमान असतात ते आपल्याला सूचक असतात की ते तुम्ही कोणत्या प्रकारचं काम हाती घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारचं यश मिळू शकतं. आपल्या कुंडलीमध्ये जे 12 स्थान आहेत त्यातलं महत्त्वाचं स्थान म्हणजे दशम स्थान, म्हणजे ते कर्मस्थान असतं की ते आपलं कामाचं स्थान असतं की त्या स्थानावर कळत असतं की आपण आपली काम करण्याची पद्धत कशी आहे, आपण काम कसं करणार. आणि प्रथम स्थान जे असतं त्याच्यानं आपली बॉडी लँग्वेज कळत असते. एखादं काम हातात घेतल्यानंतर आपलं काम हातात घेण्यापूर्वीचा त्याच्याबद्दलचा आत्मविश्वास की आपण हे काम पूर्ण करू शकतो किंवा हे काम पूर्ण करायचं आहे आपल्याला, तर हा जो आत्मविश्वास असतो हा तेवढाच महत्त्वाचा असतो. ते सुद्धा आपल्या कुंडलीतल्या ग्रहमानावर डिपेंड असतो. जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्र हा मनाचा कारक असतो. आता मन म्हणजे काय की मन या शब्दाचा अर्थ आपण जर फोड केली तर म्हणजे मरेपर्यंत आणि न म्हणजे नष्ट न होणारे. मरेपर्यंत नष्ट न होणाऱ्या ज्या गोष्टी असतात ज्या आपल्या मनामध्ये दडलेल्या असतात की आपण बघतो एखादी गोष्ट आपल्या मनाला लागली की ती आयुष्यभर मनाला लागलेली असते, ती आपल्या मनातून निघत नाही. तसंच एखादं काम जेव्हा आपण आपल्या हातात घेतो त्यानंतर कसं असतं की आपण जेव्हा ते काम हातात घेतानाच जर मनामध्ये आपल्या पाल चुकली की हे माझ्याच्यानं होईल का नाही होईल, मग आपण ते करावं का नाही करावं, नाही झालं तर काय होईल, म्हणजे लढायला जायच्या आधीच आपण हारलो तर काय होईल, असाच जेव्हा विचार आपल्या मनामध्ये येतो तेव्हा आपण तिथं अर्धे हारलेलो असतो आणि त्याच्यानंतर आपण ते काम हातामध्ये घेतलेलं असतं. मग आपल्या कुंडलीमधले जे ग्रहमान असतात ते आपल्याला साथ देण्याचा प्रयत्न करत असतात. तर ते आपण जाणून घेतलं पाहिजे जाणकार ज्योतिषाकडून की समजा आता काम हाती घेतलेलं, समजा आपण एखाद्या नोकरीसाठी आपण प्रयत्न करतोय किंवा एखादं घर आपल्याला विकत घ्यायचं आहे, त्यासाठी आपण ते काम आहे की आपल्याला घर विकत घ्यायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करतोय, आपली आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि आपल्याला लोन वगैरे होऊ शकतं आणि आपण घर चांगल्या प्रकारचं घेऊ शकतो. तरी पण अशा वेळेस बरेचदा असं होतं की आपण तिथं ॲडव्हान्स देतो, बुकिंग करतो आणि नंतर काहीतरी प्रॉब्लेम येतो, ते काम होत नाही, अडचणी येतात. आता आपण कोणत्या प्रकारचं काम हातात घेतोय ह्या पण गोष्टी फार महत्त्वाच्या असतात की ते आपल्या कुंडलीहून कळतं की आता तुम्हाला घराचे योग आहेत का नाही, खरंच तुम्ही ते घर घेतलं पाहिजे का. मग तुमचे चतुर्थ स्थान हे तुमची स्थावर मालमत्ता दाखवत असतं. या स्थानाचे ग्रहमान कसे आहेत, मग तिथे खरंच कोणता पापग्रह आहे का, ह्या गोष्टीचा विचार करून आपण ते काम जर हातात घेतलं तर नक्कीच ते आपल्याला तिथं यश मिळू शकतं. पण बरेचदा असं होतं की आपण हाती घेतो काम आणि त्याच्यामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होतात आणि ते छोट्या छोट्या अडचणी असतात. मग तुमच्या कर्मस्थानाशी संबंधित तुमच्या कर्मस्थानांचं नवम स्थान म्हणजे षष्टम स्थान जे आहे तिथे कोणते ग्रह बसलेले आहेत, तिथे कोणते अशुभ ग्रह आहेत का, त्यांची दृष्टी कोणत्या ग्रहावर आहे किंवा त्या स्थानावर कोणत्या ग्रहांची दृष्टी आहे, ह्या सगळ्यांचा विचार आपण केला पाहिजे. बरेचदा असं होतं की आपण माझ्याकडे असे बरेच क्लायंट येतात आणि ते मला म्हणतात की सर मी खूप प्रयत्न करतो पण माझ्या हाताला यशच येत नाही, कारण मी कोणत्याही कामात हात घातला की तिथं मला अपयशच येतं. त्याचं कारण काय असतं की तुम्ही काम, जसं मी तुला सांगितलं की काम सुरू करतानाच तुमची मानसिकता काय हे फार महत्त्वाचं असतं. आता आपली जी पत्रिका असते आणि आपल्या वर्तमान स्थितीतले जे ग्रहमान असतात ह्या दोन्ही गोष्टीचा समन्वय साधणं कोणतंही काम करत असताना ह्याचं फार महत्त्वाची गोष्ट असते. म्हणजे आपल्याला कुंडलीमध्ये गोचरीमध्ये म्हणजे आपण वर्तमान स्थितीमध्ये कोणते ग्रहमान आहेत, म्हणजे आपल्याला शनीची 7.5 आहे का, गुरु अशुभ आहे का, शनी 4था 6वा 8वा शनी आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचं पाहायला पाहिजे. त्यासोबतच विश्वोत्तरी महादशा काय आहे ह्याची पण जाणून घेतलं पाहिजे. मग एखादं काम स्वीकारत असताना किंवा हाती घेत असताना आता वर्तमान स्थितीमधले ग्रहमान जरी चांगले असले
आणि तुमची जन्मता काही ग्रहांची स्थिती अशी आहे की तिथे अशुभ युती आहे का तुमच्या कर्मस्थानामध्ये किंवा तुमच्या षष्टम स्थानामध्ये किंवा तुमच्या भाग्य स्थानामध्ये. तर जेव्हा अशा अशुभ ग्रहांच्या युत्या होतात किंवा अशुभ ग्रहांची दृष्टी त्या स्थानावर पडलेली असते किंवा तिथला स्वामी कुठेतरी पापग्रहांनी युक्त असतो, तर अशा वेळेला तुम्ही किती जरी प्रयत्न केले तर अशा वेळेला तुम्हाला जे मनासारखं यश मिळायला पाहिजे असतं ते मिळत नाही. आता बऱ्याच जणाला असं असतं की खूप मेहनत करावी लागते कोणतंही काम होण्यासाठी, म्हणजे दुसऱ्याला जी 2 तास मेहनत करून मिळतं त्यासाठी ह्यांना 4 तास मेहनत करावं लागतं. यश मिळत नाही अशातली गोष्ट नाही, मिळतं पण उशिरा मिळतं. मग कुठेतरी मन त्यांचं नाराज होतं किंवा काही लोक असं असतात की ते सहजच प्रयत्न करतात आणि त्यांचं काम होऊन जातं. हे पण आहे कारण त्यांचे ग्रहमान तेवढे त्यांना लाभदायक असतात किंवा त्यांना तसे यश देणारे ते ग्रहमान असतात. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपण कोणतेही काम हातात घेताना किंवा कोणतेही कार्यसिद्धी, मग हे काम कोणतेही असो, मग विवाह जमवायचा असेल, तुम्हाला घर बांधायचं असेल, तुम्हाला नोकरीसाठी प्रयत्न करायचे असतील, तुम्हाला व्यवसाय निवडायचा असेल, कोणत्याही प्रकारचं काम असो किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही कामं असतात किंवा आपली सरकारी काही कामं असतात, गव्हर्नमेंटचे काही कामं असतात की आपल्याला काही रजिस्ट्रेशन्स करायचे असतात किंवा नगरपालिकेमध्ये काही कामं असतात किंवा तहसीलमध्ये काही कामं असतात, अशा कामामध्ये पण आपल्याला बरेचदा अडचणी येतात किंवा बँकिंग क्षेत्रामधले काही कामं असतात, लोनसाठी आपल्याला अडचणी येतात. अशी जी काही कामं असतात या प्रत्येक कामामध्ये जर अडचणी येत असतील तर मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीनं जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे आणि नेमकं काय आहे. कसं असतं की परफेक्ट ॲनालिसिस होणं फार गरजेचं असतं की जेणेकरून तुमचं नेमकं आपण त्याला काय म्हणतो की नेमकं आजार काय हे शोधून काढता आलं पाहिजे. आणि जोपर्यंत परफेक्ट आजार कळत नाही तोपर्यंत त्याचं औषध नाही शोधता येत. आणि त्याचं औषध जर शोधायचं असेल तर तुम्हाला परफेक्ट ॲनालिसिस आणि परफेक्ट सोल्युशन मिळणं फार गरजेचं असतं. त्यासाठी जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन जर तुम्ही त्याच्यावर व्यवस्थित मार्गदर्शन घेतलं आणि त्यानुसार काही उपाय केले की सध्याच्या घडीला सध्याच्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारचे ग्रह आपल्याला आडवे येत आहेत आणि कशामुळे आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होत आहेत हे जाणून घेऊन जर आपण त्याच्यावर काही उपाय केले, काही मंत्र म्हणले, काही रत्न असतात, यंत्र असतात किंवा काही उपासना असतात, ह्या जर उपासना आपण जर केल्या तर त्याची जी तीव्रता आहे त्रासाची ती कमी होऊ शकते आणि आपलं काम जे आहे ते सोप्या आणि चांगल्या पद्धतीने मार्गी लागू शकतं. अगदी सर, तुम्ही म्हणालात तसं आपण जर योग्य उपाय केले तर त्यावर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. अनेकदा आपण असं बघतो की एखादं कार्य हातात घेतलेलं आहे आणि प्रयत्न सुद्धा सुरू आहेत, कठोर परिश्रम घेतला जात आहे, मात्र तरीसुद्धा त्यामध्ये यश येत नाही. मग अशा वेळेला काय उपाय करणं आवश्यक आहे? काय असतं आता याच्याबद्दलचं एक फार चांगलं उदाहरण माझ्याकडे आहे. एकदा काय झालं की एक व्यक्ती माझ्याकडे आले की त्यांनी एक प्लॉट घेतला होता आणि ते मागच्या 6 वर्षापासून ते दरवर्षी बांधकाम करायचं ठरवतात. त्यांच्याकडे पैसा आहे, बांधकाम करण्यापुरता पैसा पण होता, सगळ्या गोष्टी होत्या, तरी पण कधी लेबरची अडचण यायची, कधी मटेरियलची अडचण यायची, कधी बांधकाम सुरू झालं की मग मध्येच काहीतरी प्रॉब्लेम यायचा किंवा घरामध्ये काहीतरी आजारपण यायचं. ते दरवर्षी बांधकाम सुरू करायचे आणि काहीतरी अडचण यायची आणि ते बांधकाम थांबायचं, ते मार्गी लागायचंच नाही. तर मग त्यांच्या मनात अशी बरीच शंका येते ना की आपण ह्या जागेवर आपण घर बांधतोय आणि नेमकं बांधकाम सुरू करताना आपल्याला अडचणी खूप येतात किंवा बांधकाम पूर्ण होत नाही आपलं आणि जेवढा वेळ जास्त लागतो बांधकामाला तेवढा खर्चही जास्त वाढतो. तर त्यांना कोणतरी माझं नाव सांगितलं आणि त्यानंतर ते माझ्याकडे आले. तर मी म्हटलं मी तुमच्या वास्तूला प्रत्यक्ष व्हिजिट देतो, कारण त्यांना कोणतरी सांगितलं की होऊ शकते की तुमच्या वास्तूमध्ये दोष असेल, त्याच्यामुळे तुम्हाला अशा अडचणी येत असतील. तर वास्तू आणि आपली पत्रिका ह्या दोन्ही गोष्टीचं कुठेतरी अशा जेव्हा प्रश्न निर्माण होतात, वास्तू संदर्भातले काम करत असताना अडचणी येतात, ह्या दोन्ही गोष्टी पाहायला पाहिजेत. तर मी जेव्हा त्यांचं पाहिलं की तेव्हा की त्यांना धनुरास होती, त्यांचा गुरुचतुर्थात होता. गुरुचतुर्थात असल्या गुरु ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणचा तो नाश करत असतो. म्हणजे चतुर्थामध्ये यांनी स्वतःच्या नावावर जर घर बांधकाम करायचं ठरवलं होतं तर अडचणी निर्माण होणारच होत्या. आणि मग मी त्यांना विचारलं की मग घर घेताना तुम्हाला काय अडचणी आल्या होत्या का? त्या म्हणले बऱ्याच अडचणी मला आल्या की बरेचदा माझे बँकेतले लोन सँक्शन झाले नाहीत, होणारं म्हणून असं कळालं, मी इकडे ॲडव्हान्स दिला आणि ते लोन झालं नाही, मग बरेचदा मला वापस घ्यावं लागलं, अशा बरेचदा अडचणी आल्या. तर त्याचं कारण होतं की त्यांच्या चतुर्थातली ग्रहाची स्थिती. आता दुसरी गोष्ट काय होती की आता ग्रह कसं तरी त्यांचं घर झालं, विकत घेतलं त्यांनी, आता त्यांनी प्लॉट घेतला आणि त्याच्यावर बांधकाम चालू करायचं. आता बांधकाम चालू करताना अडचणी काय येतात तर मी पाहिलं, जेव्हा मी त्यांची प्रत्यक्ष जाऊन वास्तूचं निरीक्षण केलं, परीक्षण केलं, त्याच्यानंतर मला कळालं की त्यांची दक्षिण बाजू पूर्ण ओपन होती. आणि जेव्हा दक्षिण आणि पश्चिम ओपन असते तेव्हा तुम्ही बांधकाम सुरू करत असताना तिथे तुम्हाला भरपूर अडचणी येतात. त्यासाठी मी प्रत्येकाला सांगत असतो की बांधकाम सुरू करत असताना आधी वास्तुपरीक्षण करून घेणं फार गरजेचं असतं की बांधकाम कसं केलं पाहिजे, कुठून केलं पाहिजे आणि सुरुवात कशी केली पाहिजे,
भूमिपूजन केल्यानंतर तुम्ही जेव्हा बेसमेंटसाठी तुम्ही खड्डे खणता ते नेमके कोणत्या बाजूला खणले पाहिजेत. अच्छा. तर तुम्ही जर नैऋत्य कोपऱ्यामध्ये आधीच जर खड्डा करून ठेवला तर नैऋत्य बाजूला खड्डा आधी नाही चालत. आधी तुम्ही ईशान्येपासून वायव्येपर्यंत केलं पाहिजे किंवा ईशान्येपासून आग्नेयपर्यंत केलं पाहिजे. मग सगळ्यात शेवटी आग्नेय ते नैऋत्य असं तुमचं खोदकाम झालं पाहिजे. अच्छा. आणि त्याच्या उलट जेव्हा भरताना ती प्रोसिजर असते त्या प्रोसिजरनं ते आपण काम केलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आधी सांगितलं की तुम्ही दक्षिण आणि पश्चिमेच्या आधी कंपाऊंड वॉल बांधून घ्या आणि त्याच्यानंतर बांधकामाला सुरुवात करा. आणि त्याच्यानंतर एक 8 महिन्यामध्ये त्यांचं बांधकाम पूर्ण झालं. आता हे एक उदाहरण झालं. आता त्यांनी प्रयत्न केले नव्हते का? भरपूर प्रयत्न केले होते. असे अनेक लोक माझ्याकडे येतात की ते सातत्यानं प्रयत्न करतात. जसं तू मला विचारलंस की प्रयत्न आपण काय म्हणतो, प्रयत्नांची पराकाष्ठा करणं ज्याला म्हणतो आपण, ते करतो. पण ते ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करताय त्या गोष्टीमध्ये खरंच तुम्हाला यश आहे का हे पण पाहणं गरजेचं असतं. ते आपल्या पत्रिकेवरून कळत असतं की तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी. आता माझ्याकडे एक इंजिनियर होते आणि त्यांनी ठरवलं की ते फॅब्रिकेशनची कंपनी टाकायची आणि त्याच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. पण ते प्रत्येक वेळेस त्यांना त्याच्यात अडचणी यायच्या आणि ते व्हायचं नाही. जेव्हा मी त्यांची पत्रिका पाहिली तर त्यांच्या पत्रिकेत मला जाणवलं की त्यांचं एज्युकेशन जरी इंजिनिअरिंगमध्ये असलं, टेक्निकल फील्डमध्ये असलं, तरी त्यांचं उत्पन्नाचं साधन ते नाही आहे. अच्छा. तर ती पत्रिकेवरून आपल्याला कळू शकते की आपण व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, किंवा आपण ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय त्या गोष्टीमध्ये खरंच यश आहे का. मग तुम्हाला लोखंडामध्ये यशच नाही तर तुम्ही लोखंडाच्या संबंधितले व्यवसाय करून तिथं तुम्हाला यशच मिळणार नाही किंवा तिथं अडचणी निर्माण होऊ शकतात. तर अशा वेळेला मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला खाद्यपदार्थाशी संबंधित किंवा जमिनीशी संबंधित व्यवसायामध्ये यश आहे, तिकडे तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही याच्यामध्ये प्रयत्न केला तर किती जरी प्रयत्न केला तुम्हाला अडचणी येऊ शकतात. जरी प्रयत्न याच्यातच करायचे असेल तर काही उपाय असतात, ते रत्न असतात, काही मंत्र असतात, त्याची उपासना करा. पण तरी पण जर तुम्हाला जर खूप सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही काही गोष्टी याच्यामध्ये चेंज केल्या पाहिजेत. व्यवसायाची दिशा बदलली पाहिजे, प्रोफाईल चेंज केला पाहिजे आणि त्यानुसार त्यांना भरपूर प्रमाणात नंतर चांगलं यश पण मिळालं. त्यांना खाद्यपदार्थात यश मिळालं, त्यांना कुक्कुटपालनामध्ये यश मिळालं. असे अनेक त्यांनी व्यवसाय चालू केले आणि ते म्हणले मी आधीच हे केलं असतं तर माझे पहिले 4 वर्षे वाया गेले नसते. आता हेच जे प्रयत्न आहेत, आपण तू जसं म्हणतेस की अनेक प्रयत्न करतोय आपण आणि आपल्याला यश मिळत नाही, तर माझं म्हणणं की त्याआधी एकदा तुम्ही तुमची पत्रिका तपासून घ्या की खरंच आपण जे प्रयत्न करतोय ते योग्य दिशेने करतोय का, ती गोष्ट आपल्यासाठी लाभदायक आहे का, आणि नंतरच आपण त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. अगदी. आणि प्रत्येकाला यश हवं असतं, आपलं प्रत्येक कार्य हे पूर्ण व्हावं, आपलं प्रत्येक स्वप्न हे पूर्ण व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण त्यासाठी योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक असतं. केवळ अपयश आल्यानंतर तिथे जाणं ठीक आहे, त्यातनं आपल्याला उपाय सुद्धा मिळतात, पण कार्य पूर्ण होण्यासाठी, कार्य सुरू होण्याआधी जर तुम्ही योग्य व्यक्तींचा सल्ला घेतला तर निश्चितच तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यासाठी करायचं इतकंच की सध्या स्क्रीनवर जे नंबर्स दिसत आहेत, जे संपर्क क्रमांक दिसत आहेत ते लिहून घ्या आणि त्यावर नक्की संपर्क साधून सरांचा सल्ला अवश्य घ्या. कार्यसिद्धीमध्ये येणाऱ्या समस्या या विषयावर आज आपण चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विजय साटोरीकर. सर, मगाशी आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर बोललेलो आहोत. आता मुद्दा असा आहे की जर एखादं कार्य आपल्याला करायचं असेल तर त्याला यश मिळेल का, हे आपल्याला कुंडलीवरून कळतं का? नक्कीच. जसं मी आता मागच्या प्रश्नाचं उत्तर देताना तुला हे सांगितलं की काय असतं की आपण आपली पत्रिका जी असते ना, त्या पत्रिकेमध्ये 12 स्थान असतं, मी नेहमी सांगतो, आणि प्रत्येक स्थान वेगवेगळ्या गोष्टी दर्शवत असतं आणि प्रत्येक ग्रहाचं एक कारकत्व आहे, त्याचा एक स्वभाव आहे आणि त्यानुसार आपण निवडत असतो, ठरवत असतो की आपण कशा प्रकारचे काम केलं पाहिजे, आपला प्रोफाईल काय असला पाहिजे, आपण कोणत्या कामामध्ये लक्ष घातलं पाहिजे किंवा इंटरेस्ट घेतला पाहिजे किंवा कशातून आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आता बऱ्याच पत्रिकेमध्ये असं पण असतं श्वेता की त्यांचा एक छंद असतो की ह्या कोणाचा गायनाचा छंद असतो, कोणाचा अभिनयाचा, कोणाचा डान्सचा, कोणाचा चित्रकलेमध्ये छंद असतो, पण त्याच्यामध्ये त्यांचं करिअर नाही होऊ शकत. ते करिअर नाही होणार त्याच्यात, पण त्यांना वेगळ्या गोष्टीमध्ये यश असतं की ज्याच्यातून त्यांचं अर्थार्जन होऊ शकतं. त्यांचं कौटुंबिक जीवन, जे सांसारिक जीवन आपण ज्याला म्हणतो, किंवा आर्थिक जीवन जे असतं ते त्यांचं सुलभ होऊ शकतं. तर एखादं काम जेव्हा आपण हाती घेत असतो त्यावेळेस काय असतं की मुळात आपण कशा प्रकारचं काम हाती घेतोय. आता प्रत्येक ग्रहाचं जसं मी तुला सांगितलं की आता गुरु ग्रह आहे किंवा बुध ग्रह आहे, आता हे बुद्धीचे कारक आहेत. जर तुमच्या पत्रिकेमध्ये गुरु आणि बुध चांगल्या स्थानामध्ये आणि व्यवस्थित उच्च अंशानं स्थानापन्न असतील तर मला असं वाटतं की तुम्ही बुद्धीशी संबंधित, कन्सल्टन्सीशी संबंधित असे कामं तुम्ही केले पाहिजे किंवा तसे कामं तुम्ही हाती घेतले पाहिजे.
किंवा त्या कामामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतं, किंवा मार्गदर्शन करणं, कम्युनिकेशन स्किल तुमची चांगली असते, एक्सप्लेनेशन तुमचं खूप चांगलं असतं, तुम्ही समोरच्याला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगू शकता, पटवून देऊ शकता, किंवा आपण थोडक्यात म्हणतो की आपण चांगल्या प्रकारे बाटलीत उतरू शकता. ते जसं आपण बोलतो सहज की यांच्यामध्ये ती कला असते की हे कोणालाही आपल्या बाटलीमध्ये उतरू शकतो. तर ती जी पद्धत असते की समोरच्याला एकदम विश्वासामध्ये घेऊन त्याच्या डोळ्यात डोळे घालून जी एक्सप्लेनेशन करणं आणि कन्व्हिन्स करणं, ती एक कला असते की ती कला काही काही लोकांमध्ये असते की त्यांना कोणतीही गोष्ट ती विकू शकतात. म्हणजे त्यांच्या हातात खडे जरी दिले रस्त्यावरची तरी ते विकण्याची टॅक्स त्यांच्यामध्ये ती असते, ती कशा पद्धतीने विकायची. तर ही जी असतात ही काही ग्रहांची ग्रह असतात की त्याच्यामध्ये तुम्हाला यश देतात. असे लोक कुठं सक्सेस होऊ शकतात की आता समजा ज्या माणसाला बोलायची खूप चांगली सवय आहे, त्याच्याकडे एक्सप्लेनेशन चांगलं आहे, कन्व्हिन्सिंग पॉवर छान आहे, आणि असा माणूस जर एखाद्या अशा ठिकाणी काम करत असेल किंवा एखादं असं काम करत असेल किंवा हाती घेत असेल की तिथे त्याला बोलायचं कामच नाही आहे काही, तर अशा वेळेस तिथे त्याला इंटरेस्ट पण येणार नाही आणि त्याला मनासारखं यश पण मिळणार नाही. बरोबर. पण तो जो मार्केटिंग स्किलमध्ये गेला, मार्केटिंग क्षेत्रामध्ये गेला, तर त्याला तिथे चांगल्या प्रकारचं यश मिळतो. किंवा तो एखादा कन्सल्टंट झाला तर तिथे त्याला चांगलं प्रकारचं यश मिळू शकतो. मग ती कन्सल्टंट व्हायचं आहे, आता बघ याच्यामध्ये सुद्धा कसं प्रकार असतात की मग तुम्हाला कन्सल्टंट व्हायचं तर कशा प्रकारचं व्हायचं, मग तुम्हाला फायनान्समध्ये यश मिळू शकतं का, तुम्हाला मार्गदर्शन कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचं करू शकता, म्हणजे तुम्ही एखाद्या प्रोडक्टबद्दलचं करू शकता. मग ते प्रोडक्टमध्ये सुद्धा कोणते प्रोडक्ट, म्हणजे खाद्यपदार्थामध्ये तुम्ही चांगलं करू शकता, मेडिसिनमध्ये तुम्ही चांगलं करू शकता, किंवा मशिनरीमध्ये तुम्ही चांगलं करू शकता, हे सुद्धा आपल्या पत्रिकेवरून कळतं. मग तुम्हाला ते तुमचं शनी जर किंवा मंगळ किंवा सूर्य हे जर ग्रह असेल तर तुम्हाला टेक्निकल फील्डमध्ये चांगली कन्सल्टिंगचे योग येतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचे ते ग्रहांचे जे स्वभाव असतात आणि त्यांचे कर्मस्थानाशी संबंधित ग्रह, भाग्यस्थानाशी संबंधित ग्रह, तृतीय स्थान म्हणजे आपलं पराक्रम स्थानाशी संबंधित जे ग्रह आहेत त्याच्यावरून आपल्याला ह्या गोष्टी कळू शकतात. आपण त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतो की अरे बाबा तुझ्यामध्ये ही स्किल आहे, किंवा एखादा खूपच अबोल माणूस आहे आणि त्याला दुकानात तुम्ही काउंटरला बसवलं, तो काय करणार तिथे, बरोबर. तो समोरच्याला पटवून नाही देऊ शकणार. समोरच्यानं म्हणले हे दाखवा, ते दाखवलं, ते नाही म्हणले उचलून ठेवून देईल, तो पटवून देण्याचा प्रयत्न नाही करणार, मग तिथे सेल कमी होणार. तर कोणता माणूस कुठं फिट बसवायचा हे बसू शकतो हे सुद्धा आपण आपल्या पत्रिकेवरून कळू शकतो आणि त्यानुसार आपण त्याला मार्गदर्शन करू शकतो. आणि जर एखाद्याचा समजा व्यवसाय आहे, समजा एखादा अबोल माणूस आहे आणि त्याला बोलता येत नाही किंवा स्वतःच्या भावना व्यक्त करता येत नाहीत किंवा समोरच्याला कन्व्हिन्स करता येत नाही, तर अशा वेळेससुद्धा बऱ्याच लोकांमध्ये कसं असतं की त्यांच्याकडे टॅलेंट असतं, पोटेन्शियल असतं, पण त्यांना ते प्रगट नाही करतात किंवा एक न्यूनगंड मनामध्ये असतो की आपण बोललो तर समोरच्याला काय वाटेल, समोरचा काय समजेल आपल्याला. तर अशा वेळेला सुद्धा त्यांचे जे मनोबल वाढण्यासाठी, त्यांचं कॉन्फिडन्स लेवल वाढण्यासाठी आपण त्यांना रत्न, यंत्र हे उपाय देऊ शकतो. आणि त्यांचे जे कोणते ग्रह कमजोर आहेत किंवा त्यांचा बुध कमजोर असेल तर त्यांची वाक्चातुर्य कमी असतं, व्यावहारिकता कमी असते, माणसं ओळखता येत नाहीत, व्यवहारामध्ये अडचणी येतात. तर अशा सुद्धा उपाय आपण त्यांना देऊ शकतो की जेणेकरून कोणतंही काम हाती घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात यश मिळालं पाहिजे. भलेही 100% नाही, पण 80% तरी यश मिळालं पाहिजे की जेणेकरून चढउतार तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, पण जे क्षेत्र आपण निवडलंय त्या क्षेत्रामध्ये आपण अबो 80 तरी असायला पाहिजे की जेणेकरून आपण ज्या पद्धतीने मेहनत करतोय आणि ज्या पद्धतीने प्रयत्न करतोय तिथे आपल्याला चांगल्या प्रकारचं यश मिळालं पाहिजे. अगदी सर, मगाशी तुम्ही म्हणाला होतात की आपली जी वास्तू आहे त्याच्यामध्ये जर काही दोष असतील तर त्याचा सुद्धा यामध्ये फरक पडत असतो, परिणाम होत असतो. त्याचप्रमाणे कुंडलीतलं ग्रहमान सुद्धा याला तसं पूरक असतं. तर मग जर आपल्याला कार्यामध्ये यश हवं असेल, कार्यसिद्धीला न्यायचं असेल तर त्यामध्ये कुठल्या रत्नांचा वापर केला तर फायदा होऊ शकतो? आता जसं मी तुला सांगितलं आता प्रश्नाचं उत्तर देताना, एखादा माणूस असतो त्याच्यामध्ये न्यूनगंड असतो. आता त्याच्याकडे खूप काही व्हरायटीज आहेत, पण समोरच्याला पटवून कसं द्यायचं, कसं सांगायचं, किंवा कोणतंही काम घ्यायचं किंवा कौटुंबिक एखादा प्रश्न असेल बघ, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहतो एखादं काम हातात घ्यायचं घरातलं आणि त्याला इच्छा आहे की आपल्याला हे काम करायचं आहे, पण त्याला ते घरच्यांना पटून नाही देत आहेत किंवा घरच्यांना काय वाटेल, त्यांचा गैरसमज काय होईल, अशी जी न्यूनगंड असतात किंवा मनानं कुठेतरी कमजोर असतात किंवा कॉन्फिडन्स लेवल डाऊन असते किंवा मग एखादा खूपच ॲग्रेसिव्ह असतो किंवा तो खूपच स्पष्ट बोलतो त्याच्यामुळं हितशत्रू वाढतात किंवा कोणी नाराज पण होतं, ह्या दोन्ही गोष्टी असतात. एखादा व्यक्ती खूपच बोलतो, अति बोलतो, त्याच्यामुळे त्याच्या बोलण्याला काही व्हॅल्यू नसते आणि एखादा काहीच बोलत नाही म्हणून त्याला गृहीत धरलं जातं, हां, तर गॅरंटेड पकडलं जातं त्याला. तर अशा ज्या गोष्टी असतात की ह्या दोन्ही गोष्टीमध्ये नुकसान आपलं स्वतःचं असतं.
कारण मी प्रत्येकाला सांगत असतो की व्यवहारामध्ये कधी पण तुम्ही बुद्धीनं काम केलं पाहिजे, मनानं नाही काम केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मनानं काम करता तेव्हा फक्त दुसऱ्यांचा फायदा होतो, आपला होत नसतो. पण जेव्हा तुम्ही बुद्धीनं काम करता तेव्हा सगळ्यांपेक्षा सगळ्यात जास्त फायदा आपला होत असतो, कारण आपण ते व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण तो निर्णय घेतलेला असतो. तर अशा वेळेस कौटुंबिक असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असेल, कोणतंही काम हाती घेत असताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे असे न्यूनगंड मनामध्ये निर्माण होत असतील किंवा बरेचदा असं असतं की आपण प्रयत्न करू नये, आपल्याला मनाप्रमाणे यश मिळत नसेल, तर आपल्या पत्रिकेमध्ये जे तुमचं दशम स्थान आहे किंवा भाग्यस्थान आहे किंवा प्रथम स्थान आहे किंवा पंचम स्थान आहे, पंचम स्थान हे कारक स्थान असतं. या संबंधितले जे काही ग्रह असतात त्यांचे जे काही रत्न असतात ते आपण धारण करू शकतो. आपण 3 प्रकारचे रत्न धारण करू शकतो. त्याला आपण भाग्यरत्न म्हणतो, जीवनरत्न म्हणतो आणि कारक रत्न म्हणतो. हे आपल्या आरोग्यासाठी पण महत्त्वाचं असतं, आपल्या उद्योग व्यवसायासाठी सुद्धा महत्त्वाचं असतं आणि आर्थिक स्थिरतेसाठी पण महत्त्वाचं असतं आणि स्टॅबिलिटी ज्याला म्हणतो आपण, आणि आपलं भाग्योदय होण्यासाठी पण महत्त्वाचं असतं. हे तिन्ही स्थान म्हणजे प्रथम स्थान म्हणजे जीवनरत्न असतं आणि पंचम स्थान म्हणजे कारक रत्न असतं आणि नवम स्थान म्हणजे भाग्यरत्न असतं. या तिन्ही स्थानातले जे रत्न जे आहे तिथले स्वामी आहेत त्याचे रत्न जर आपण धारण केले तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होतो. आपली निर्णय क्षमता वाढते, आपला कॉन्फिडन्स लेवल वाढतो. आपण जे निर्णय घेतो तिथं पश्चाताप करायची वेळ येत नाही किंवा नुकसान जास्त प्रमाणात होत नाही, की जेणेकरून आपण ते सहन करू शकतो आणि त्याच्यातून पुढे मार्ग पण काढू शकतो. अगदी. सर, आता जाता जाता प्रेक्षकांना सांगा की तुम्ही कधी कुठे त्यांना भेटू शकता. मी प्रत्येक शनिवारी पुण्यामध्ये असतो. आता आपलं ऑफिस सध्या ठाण्याला आहे, पण आता आपण ठाण्याचं ऑफिस आपण दादरला शिफ्ट करतोय उद्याच्या 1 तारखेपासून, 1 जूनपासून. आणि मुंबईच्या लोकांसाठी आपण दादरला ऑफिस करतोय आणि दर रविवारी मी दादरमध्ये असणार आहे, दर शनिवारी मी पुण्यामध्ये असणार आहे आणि दर बुधवार गुरुवारी मी औरंगाबादला असतो. तिथे प्रत्यक्ष संपर्क साधू शकतात. आणि पुढच्या महिन्यातच आपलं नागपूर आणि कोल्हापूर पण ऑफिस चालू होणार आहेत. त्याचे दिवस अजून ठरलेले आहेत, तसं मी स्क्रीनवर पुन्हा सांगणारच आहे. पण हे जे काही स्क्रीनवर नंबर दिले त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता प्रत्यक्ष भेटण्यासाठी. कारण अपॉइंटमेंट घेणं गरजेचं असतं, कारण गर्दी भरपूर असते, म्हणजे वेळ प्रत्येकाला चांगल्या प्रकारे देता येतो. आणि त्यातल्या त्यात जर प्रत्यक्ष येणं होत नसेल तर आपण फोनद्वारे सुद्धा फोन कन्सल्टिंग करतो, की जेणेकरून त्यांची पत्रिका पाहून त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते जाणून घेऊन ते प्रश्न का निर्माण झालेत आणि त्याच्यावर काय उपाय देता येतील ते आपण त्यांच्या पत्रिकेवरून पाहतो आणि त्यानुसार आपण त्यांना उपाय सुचवत असतो. आपण जे रेमेडीज देतो ना त्याच्यामध्ये आपण रत्न आणि यंत्र या स्वरूपामध्ये रेमेडीज जास्त प्रमाणात देत असतो, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर रिझल्ट आले पाहिजेत. आणि जे रत्न देतो किंवा यंत्र देतो त्यांनी ते आपल्याकडूनच घेतले पाहिजे असं काही नाही, पण आपण जे रत्न देतो त्याची आपण गॅरंटी पण घेतो. अगदी. कार्यसिद्धीमध्ये येणाऱ्या समस्या आणि त्यावरचे उपाय सरांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आपल्याला खूप छान मुलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल सर सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद. भाग्यविजय या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.